बरोबर आहे. कपे बरोबर आहे. बरोबर आहे. तुला आवडले? ते बरोबर आहेत. आवडले का काजल तुला? ओके. आता हा मी काजलला दाखवणार नाही, काजलला दाखवणार नाही. उलटा खाल्लाय, उलटा माहिती आहे, वरून मी घेतला काजल, लगेच बघते. नमस्ते. आज मी बाजारात चालले आहे सुनेला घेऊन. काय करायला? उद्या पहिला गुरुवार आहे ना मार्गशीर्ष महिन्यातला, म्हणजे आपल्याला आता घट भरायचं आहे, तेव्हा ते सामान आणायला चालले घटाचं. ओके चल, आता आम्ही मार्केटला जरा लाईटी घालूया. पंखा पण बंद, सर्व लाईटी बंद. आपण पूजेचे नाही तर तुळशी पात्र आपण साफ करत होतो, त्याचं ते खालचं गाळ राहिलेला बिया ना, ते टाकलेले याच्यामध्ये, ते बघ रोप आले. हो ना, चला. मी काल आहे ना इकडे लावली कुंडी, खाली होती. चला. तुम्हाला वाटलं कुठे गायब झाली? आमची सायकल कुठे गेली? सायकल घेतली कोणाला? श्रवण घेऊन गेला. काजलला कुठे विंडो सीट हवी का? चाललो फिरायला, चाललो. 5 मिनिटात पोहोचू. तू चालत गेला असतो ना हिला. आता हिला आता सँडल घ्यायची आहेत. आता हिचे जे चपलं घालून आली आहे ना, ते तिला लागतात. तर आम्हाला देवीचे सामान पण घ्यायचं आहे, हिला सँडल पण घ्यायचे, पण हिला मुलांची सँडल घेणार आहे. नाही, आता तिला मुलगा बनवणार. काय घेतले? 20 रुपयाची पांढरी शेवंती. कुठे उद्या लागेल ना. हे जबरदस्ती चालू आहे. काय? ही सँडल बघा, ही शूज बघा. मग किती छान वाटते. हे कशाला घेतलं? गावी घालण्यासाठी असं घेतलं. कमी ब्लॅक पाहिजे ब्लॅक आहे, ब्लू पाहिजे ब्लू कलर आहे. घालून बघ पहिला, फक्त साईज बघ तुझं. सँडल घे ना त्याच्यामध्ये. शिवण घातली ना. सर्व कापूस ओले, जड किती आहे बघ. आमच्या काजलला असे आवडतात. घालशील का पण? हां, ते आधी बघू दे तिला. आम्हाला परत बघा इकडे सबस्क्रायबर भेटलेत, जे आता जरा सेल्फी काढतात. काय करा, बघूया फोटो काढ. थँक्यू. हे चांदीचे आहे. तिला घालतो. बोल फिरो. चावीवाली चांगली. तुमची पण चांगली. माझी पण चावीवाली. आणि अशी मोठीच पाहिजे होते आम्हाला. बरोबर आहे. कपे बरोबर आहे. बरोबर आहे. तुला आवडले? ते बरोबर आहेत. आवडले का काजल तुला? ओके. नवीन नवरीच्या पायाला साडे किती येते? 14 ना? 14,500. तेरा गिफ्ट. आणि ते आपण काय केलेलं आहे, हे आपण जे मनी घेतलं होतं काजलला, मूर्त मनी, तो आता होऊन घेतला धाग्यामध्ये. अजून वरती पण मी अजून वरती पाहिजे का बघ, का खाली पाहिजे? थोडा इथे पडला पाहिजे, कंठावर आला पाहिजे तो, बरोबर ना? पकड वरती. अजून वरती घे. हां, एवढा येत आहे का? थांबा, तू इथे बोट द. घालशील ना? ते पण देखील ना घालू. पाणी भरपूर काढलंय. पाणी मारावंच लागतं ना त्याला. गुलाब फ्रेश आहेत का?
मम्मीचं गिफ्ट काय सांगेल रिपोर्ट कसला? मी आलेली ना सकाळी चेक करायला. ब्लड आणि स्टूल. हा मम्मीचं रेग्युलर रुटीन चेकअप होतं ना महिन्याचं, 3 महिन्यांनी एकदा, 4 महिन्यांनी एकदा. आता 1 वर्षांनी झालाय. 1 वर्षानं कोविडमुळे आलो नव्हतो आम्ही. चला आता आपण कुठे आलो? हे आपलं मंदिर आहे गणपतीचं 3 नंबरचं. ते तुम्ही छोटे होतात ना तेव्हा मी इथे घेऊन यायची. आमच्या स्कूलचंच आहे ना सिद्धिविनायक मंदिरचं. चल आरती चालू झाली बघ. काय खाते? गुलाबजाम. गरम आहे खूप. हा मग तुला आवडत असेल गरम आहे ना? काय बघ. काय गरम? गरम आहे. नमस्ते. आज आपण पप्पूला जे लग्नामध्ये गिफ्ट आलेले आहे ते आता आपण खोलून बघूया. काय गिफ्ट? हे बघा कसे लावलेले आहेत बघा सर्व. टडंग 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 टडंग. पहिले आपले गिफ्ट फोडून झालेले आहे. ते म्हणजे प्रेझेंट पाकिट. हा प्रेझेंट पाकिट फोडलेले आहे. खोललेले आहे. आता प्रेझेंट म्हणजे पैशाशिवाय वेगळे काय गिफ्ट आले ना? ताईने खोलले ना, ताई होती तेव्हा. आता पैशाशिवाय वेगळे काय गिफ्ट आले ते आपण पाहूया. हा ते सर्व आहे. चल आता बघूया आपण खोलून काय काय आहे. चल एक गिफ्ट तू घे, एक गिफ्ट काजल घे. चल दुसरा गिफ्ट मग थांब खोलू नको, खाली ठेवा. एक गिफ्ट घे तुला, एक गिफ्ट काजल घे, एक गिफ्ट घे मम्मी तू. हा एक गिफ्ट तू घे काजल, एक घे मम्मी, एक तू घे, एक मी. हा आता ते माहितीये ना गेम माहितीये अक्षय कुमारचा ते एक सीन आहे माहितीये? माहितीये? एक मेरा एक तेरा. हा एक तेरा एक थांब. मेरा. 2 मेरा 2 तेरा. तू 3 घेतले. मग 3 मेरा 1 2 3 मेरा 1 3 तेरा. 50-50 बरोबर. चला आता कोणाचे कुठे गेले काय माहिती. घ्या आता सर्वांनी आता खोलू एक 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 खोलूया, पण असं ठेवूया पहिलं की एवढे सर्व गिफ्ट आलेले आहेत तुम्हाला जेवढे दिसतात आहेत. आणि हे सर्व बॉईज साईडचे आहेत. आता काजल साईडचे सर्व काजलच्या घरी आहेत बदलापूरला. ते पण आपण घरी गेल्यावर आपण हा खोलूया. बदलापूरला आपण जाऊ ना तेव्हा आपण तिकडे फोडून बघूया सर्व. लवकरच जाणार आहोत तेव्हा आम्ही गिफ्ट खोलू. हा अजून मी पण गेली नाही एक्साइटेड आहे काजल. बघायला की मला काय गिफ्ट भेटले. त्याच्या खाली पण आहे ना. येस हे बघा केवढे सर्व गिफ्ट आलेले आहेत बघा. गिफ्ट खोलायला खूप मस्त वाटतं ना, काय नवीन नवीन मिळते असं होतं. पहिले आपण फोडलेले ते महालक्ष्मीची पावलं, खूप मूर्ती. सुंदर सुंदर गिफ्ट रिसीव्ह झाले. चला स्टार्ट करूया. हो. थांबा तू कोणताही चूज करायचा तर तुला कोणता फोडायचा आहे? तुला ते दोघांनी ब्लू कलर घेतलेला आहे. चला रेडी. कोइन्सिडन्स. आपण गिफ्ट खोलतोय पण ते समोरच्या माणसांना बघायला किती आवडेल माहितीये का? काय नाव बिव असेल तर नाव जरा घ्या. कोण नाव दिलंय काय? हा नाव दिले. अनुराधा सामंत ओके कडून आणि सप्रेम भेट. माझं हे निशा सरदार. हा चला खोला. आवाज आलेला आहे. दुर्लक्ष करावे. पट्टी स्ट्रॉंग आहे एकदम. तू लास्ट टाइमचे पण ते कव्हर व्यवस्थित ठेवलेस? हा ते बघा तिथे ठेवलेस ठेवलेत ते? मी. दाखवतो बघा तुम्हाला इकडे बघा. आम्ही कव्हर पण व्यवस्थित ठेवतोय बघा, म्हणजे परत रियूजला होतात ना. आणि लास्ट टाइमचे गिफ्ट बघा इकडे ठेवलेत. आता ते सर्व व्यवस्थित जागेवर ठेवायचे. हो, ते arrange करायचे. आमचा बाबू लक्ष ठेवतो गिफ्ट वरती आहे बघा. हो. आता इथे एकदम प्यार से प्रेमाने एकदम काढलेला आहे. आणि काय आलेलं आहे बघूया आता. खोलू का? येस ओपन करा ओपन करा बघूया तरी काय आहे. दोघांनी एक एक साईडून ओपन केलेलं आहे. चेहऱ्यावर स्माइल बघा किती ब्रॉड आहे आमचा. वा वा हे काय आहे? वाव Painting. मस्त आहे ना? काजलला दाखव. हँडमेड आहे. खूप सुंदर आहे. कॅमेराला दाखव आमच्या. मस्त आहे. वाव किती मस्त कलाकार आहे. म्हणजे छान आहे. ते हे पण इफेक्ट दिलाय ते. झाडाला चुला बांधलेला आहे.
नाही ह्याच्यात हे दिसतंय की रात्रीचं असं दिसतं वगैरे हे बघा. म्हणजे सर्व शेड्स दिले सर्व. खूप म्हणजे खूप छान आहे. आता तुम्हाला सांगतो हे ना, हे आवाला ना मी रत्नागिरीच्या घरी लावणार है ना. मस्त आहे ना. शेल्फ मध्ये ठेवू पण शकतो. ते पण असं लावला तरी चालेल. हो तिथे लाव. नाही पण ते रेड आहे ना, रेडचा कलर हे नाही होणार. ते व्हाईट ह्याच्यामध्ये चांगलं दिसेल. दाखव इकडे ते. आता समजा मी असं घेतलं नाही. हो इकडे पण छान वाटतं बघा है ना. वाव खूप छान बनवलंय. मस्त आवडलं मला. मस्त बनवलाय. सेकंड गिफ्ट आहे तुझं हॉटपॉट आहे. हा त्यांना माहिती आहे पप्पूला बिर्याणी जास्त आवडते म्हणून बिर्याणीसाठी बिर्याणी खायला गरम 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 राहिलं म्हणजे कधी सकाळी बनवली तर रात्री पण गरम गरम खाऊ शकतो मी. हा काय हा काढा काढा. अरे वा गरम गरम बिर्याणीसाठी. वा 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 मस्त मस्त. माझ्या बिर्याणीचं काम तुम्ही सोपं करून टाकलेलं आहे आता. परत ते बिर्याणी माझं काम सोपं केलेलं आहे. हा, मम्मीचं. काजल, आपलं काम सोपं परत झालंय. माझ्यासाठी बिर्याणी गरम करू बनवली नको. की याच्यात काढून ठेवायची. परत आपल्याला गरम करायला गरम करायची नको. नको. येस पहिले दोन्ही गिफ्ट एकदम भारी उघडलेत. एकदम मस्त. चला नेक्स्ट दोन तुम्ही चूज करा. चला कोणती चूज करताय. दोन कोणताही घेऊ शकता. ओके चला ओपन करा आता. फ्रॉम श्रुतिका अँड माधुरी. ओके आणि ते काय. श्री बाबू नाईक. ओके चला आता इथे बघा तिसरं आणि चौथं गिफ्ट आलेलं आहे. तिसऱ्या गिफ्टमध्ये पाकिटसुद्धा आहे. पाकिट आपण नाही उघडत आहे इकडे. आपण गिफ्ट उघडूया. गिफ्ट उघडा आणि मम्मी तुझा पण उघड. काय आलेलं आहे गिफ्टमध्ये. बॉक्सेस बॉक्सेस सरप्राईज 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 रिव्हल होणार आहे. अरे वा काचीचं बाउल. मस्त प्लेटी सेट आहे पूर्ण. हे बघा किती हे आहे अशा आपल्याकडे प्लेटी नाही होते ना. नाही हा, खूप छान मस्त आहे. छान आहे छान आहे. सुंदर आहेत. 3 4 सहा आहेत. पाच आहे का सहा आहे. 5 6 आहेत. 1 डझन. एक डझन. एक दे मला काढून लाईटीत बघूया. एक दे माझ्या हातात. आता जरा लाईटीत बघूया आपण. ते जड वाटत होतं ना मला वाटलंच काचेचं काही असेल. मस्त आहे पण छान आहे ना. छान आहे छान आहे. छान आहे मोठ्या. जर शिरा खायला. हो ह्याच्यात दिलं की मग शिराची क्वालिटी शिराचे पैसे वाढले. आपण क्वालिटी वाढली. बिर्याणीवर थोडीशी फ्लावर भात बनवला ना थोडासा तरी पण याच्यामधून खाऊ शकतो. टेस्टिंगला द्यायला चांगलं आहे हा छान आहे. पर पॅकिंग होत डिझाईन आहे. खूप सुंदर आहे. हो. आहे ना डिझाईन मस्त आहे एकदम. आता 4th नंबर खोला. ते सुद्धा बॉक्स आहे काहीतरी. आणि मी एकदम मस्त खोललेला आहे बघा पूर्ण. काय ते बॉक्स खोल. वाव अरे वा मला जे हवं होतं ते अरे वा ग्लास आहे. खूप मोठा आणि हे आपल्याला मस्त पाहिजेच एकदम. होतं आहे हो. ना. आम्हाला हवं होतं. थँक्यू. मस्त मस्त एकदम सुंदर. काचीचं आहे आरामात. हे बघा दिसतंय. मस्त ना. आपल्याला हवं होतं. छान आहे. धर. माणसाने विचार करूनच दिलेला आहे. हो व्हिडिओ सर्व बघितलाय वाटतं व्हिडिओ आमचा बघतात ना तुम्ही. रेग्युलर की काय आहे काय नाही ते आहे, देतात. काय नाहीये. एकदम मस्त छान वाटला गिफ्ट. आता नेक्स्ट अजून दोन. एक चूज तू कर. एक चूज मम्मी चूज कर. छोटा वाला. तू ओमकार तो हा हे पण सबस्क्रायबर हे सर्व दिलं. नाही हे पूजाने दिलं ते हे कर पूजा होत होती ना आपली आता हे बघ दीदी होत होती हे जे आहे ना लेस सिस्टम वाले आहेत ना हे हा ते काजलचे आहेत सर्व है ना. हा म्हणजे काजल करून आलेले. हा 2 ओमकार आणि 2 हा ओमकार's मॉम. हा. आणि ठीक ते आहे. ताईला हे पण का तुझ्याकडचे आहे? ताईला हो. हे हे ताईला. 3 काजलकडचे आहेत. हा चल ते 3 तू उघड मग आणि हे 3 काजलला उघडू ते उघड तू. आपल्याला कसं वाटतंय ना याच्यामध्ये काय आहे काय आहे तसं समोरच्या माणसांना पण बघतात त्यांना पण वाटत असेल उत्सुकता ना. असेल ना समोरच्याला पण. चल आपण या हे तर माहिती पडले काजलचे 3 आहेत ना. हे कोणी दिलंय बघ. हे दिले हर्षदा दुसाने. हा आपल्याकडे जे फर्स्ट जे आले होते ना सबस्क्रायबर मधून ती बनवायला रेसिपी बनवायला ती मुलगी हर्षदा. अच्छा हा हर्षदा. हर्षदाने दिलं हे गिफ्ट. हा. हा गिफ्ट कोणी आपल्या घरी दिलं. त्यांना ते ओळखत असतील ना हर्षदाला. हो म्हणजे पहिलीच टाइम आपल्याकडे रेसिपी बनवायला आलेली मुलगी. हो तीच. हा आणि हे कोणी दिलेलं आहे याच्यावर नाव बिव नाही.
ह्याच्यावर नाव नाही दिलेलं आहे. ह्याच्यावरती नाव आहे का? हाय हाय नाव आहे. ह्याच्यावरती नाव काय आहे? फ्रॉम नवीन आपले सबस्क्रायबर होते ना ते. काय आलेलं आहे? कोणते तर कोणते? अरे वा. एवढी आवड आली आहे कोलाईची. वा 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 वा. ऍक्च्युली आम्ही प्रोफेशनल वेणी कैची घ्यायला हवी होती, पण आपलं हे घरगुती कसं काय ना काय विसरतो ना आपण, मग त्या हातानेच खोलतो. झालं फायनली. हर्षदाने बरोबर डोकं लावून काम केलेलं आहे. बरोबर सर्विंगसाठी आपल्यासाठी मस्त आहे. ते त्याला इथे वरती लावायची. वरती लावायचं. हे एका ह्याच्यात व्हेज एका ह्याच्यात नॉनव्हेज सर्व करायचं. वा वा वा. क्यूट आहेत ना पण ते एकदम छान आहे. मस्त आहे. एकदम छान आहे. मस्त आहे. एक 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 असे तर सर्व उघडत राहावं. चला हा एक उघडला. ते उघडा मी. ते कोणासाठी होतं ते? हे ताईसाठी. ताईचं आहे ते? हा हे ताईच आहे, पण ताईच्या आधी आपणच खोलून बघूया जरा. हा उघड. ताईसाठी म्हणजे लग्नामध्ये आहे ना एक दुसऱ्याला आहेर देतात ना, तसे त्याचे ते दिलेले आहे. ताईला साडी आहे. अरे वा. ताईला छान तुझी साडी घेतलेली आहे. बॉर्डर छान आहे त्याची. मस्त आहे. ताई बघेल ना तर बोलेल मस्त छान आहे. आणि ताई नेसूनच दाखवेल तुम्हाला डायरेक्ट. हा हे झालेलं आहे. आता तू काजलच्या इकडचे तर उघड. काजल हा घ्या आपला. हा बघते त्याच्यात नाव नाही आहे. उघडा काय काय बघूया. आधी काजल उघडते. काजलला घाई झाली आहे पटापट. तू उघड तू उघड. वा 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 वा. हे काजलच्या कामाची वस्तू दिलेल्या आहे सर्व. काय काय दिलेलं आहे ते? फेस वॉश आहे, मॉइश्चरायझिंग बॉडी लोशन आहे, आणि तर काजलला उपयोग येणार आहे फेस वॉश आहे हे पण अरे वा. रेडियंट ग्लो साठी. आणि हा सोप आहे, लाईम अँड ॲलोवेरा स्किन केअर सोप आहे. आणि ह्या बॉडी बटर क्रीम आहे स्ट्रॉबेरी फ्लेवर. वा वा. आता तुझं पूर्ण तुझं फ्लेवर दर दिवशी फ्लेवर चेंज होणार आहे काजलचा. शॅम्पू प्लस कंडिशनर आहे वा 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 वा. सिल्की हेअर साठी. खूप छान गिफ्ट आहे. मस्त. हा पण हे गिफ्ट ज्यांनी दिलंय ना त्याचं नाव नाही आहे. आता कोणी दिलंय ना त्यांनी कमेंट मध्ये नाव सांगा आपलं. आणि हे आहे पण ना. आहे बघा. आणि छान आहे गिफ्ट एकदम मस्त. कफ रिलीफ. हो छान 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 छान. चला आता हे किती आले बाबा एका डब्यात. सर्व काजलच्या कामाच्या गोष्टी आहेत या. है ना काजल? हा माझ्याकडून गिफ्ट होता की यांच्याकडून? हा माझ्याकडून होता पण काजलसाठी. आता त्यांना माहिती की काजल इकडे राहणार आहे. हा मग ते तुझ्यासाठी झालं. बरोबर. कमेंट मध्ये सांगा कोणी हे गिफ्ट. आणि कधी कधी कोणकोणते गिफ्ट तुम्ही देत असाल ना तरी कमेंट मध्ये सांगा की हा जो कलरचा गिफ्ट होता किंवा सिल्वर किंवा जे काय आहे किंवा आतमध्ये काय आहे ना ते. हे काय हे आहे? तर तुला दिलेलं लग्नामध्ये तुला ड्रेस शर्ट पीस आहे. शर्ट पीस असेल. अरे वा. हा. अरे शर्ट पीस पॅन्ट पीस दोन्ही आहे. हा. आता झालं. चला ऑफिस मध्ये चला. ऑफिस टाईप एकदम मस्त छान आहे. ब्रँडेड आहे. मस्त आहे. आणि हे पण दिलंय बघा टायटनचं वॉश पण आम्हाला तिकडून आलेलं. उघड काजल ते. खोल खोल. येस. ही आता ही टायटनची आणि आली. तू घालतच नाही होता ना. पण आता घालणार आहे ना आता आता. घाल. चला आता लास्ट गिफ्ट राहिलेलं आहे आई एक. बघेल. आणि हे तुझ्यासाठी एक आहे ना गिफ्ट. तुझं पण आहे ना ते. चला उघडा. हे गिफ्ट आहे ना माझं. मी सांगू शकते काय आहे ते. हे मी पण सांगू शकतो हे मी पण सांगू शकते. कारण आम्ही त्या शॉपमधून ही साडी घेतली होती मम्मीसाठी. उल्हासनगरला गेलेलो. उल्हासनगरवरून गेलो. हा बरोबर. विन भेट असते ना हा. ती माझ्यासाठी खास साडी घेतलेली आहे. विन भेट. तेव्हा पूजा काजल त्यांची आई आणि सर्व होते तिकडे. हा. तरी पण आपण उघडूया आता. ज्यांनी ते व्हिडिओ मिस केला असेल त्यांना दिसलं नसेल. वा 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 वा. आता हा मी काजलला दाखवणार नाही. काजलला दाखवणार नाही. उलटा खोललाय उलटा. माहिती आहे. वरून मी घेतला काजल. लगेच बघते. पहिलं बघते ती हा. काय. हे मी बघितलं काय आहे. आणि ही माझी साडी बघा कलर. अरे वा. गाईची साडी. मुलगी बघ मुलगी बघ. बघ बघ बघ. काय उपयोग नाही पण आता त्याचा. हे बघा.
अरे बा बाउल सेट. हो. चला आता सर्वांनी भांडीचं दुकानच उघडूया इकडे. हे आपल्या लग्नातली रसमलाई, बटाटा वडा सांबारा, इडली सांबारा सर्व आपल्याला लग्नात रसमलाई आहे त्याच्यात वाटतं. हे सर्व आपले गिफ्ट आहेत ना, सर्व ते बसणार आहेत माहितीये का गावाला जाऊन? रत्नागिरीच्या घरी. रत्नागिरीच्या घरी. हा. हे आता आम्ही इथे आता खोलून बघितले, परत असेच आम्ही पॅक करून हे असेच ठेवणार आणि एकदाच घरी गावाला जाणार. पार्सल उघडतच नाही तो, अजून त्याच्यामध्ये आहे. उघडला. उघडला. पूर्ण सेट, एक मोठा बाउल आणि 6 छोटे बाउल्स आहेत. आता असं होतं आमचे सर्व लग्नाच्या बॉक्स, सर्व गिफ्ट आम्ही उघडले. सर्व उघडले ना? सर्व उघडले. तर अशी मजा असते ना एक वेगळी, लग्नानंतर काय गिफ्ट मध्ये काय काय येतं. गिफ्ट आहे, एक गिफ्ट म्हटलं की ती मजाच येते. तर असे सर्व गिफ्ट होते. ह्याच्यातले कोणी कोणी गिफ्ट पाठवले ते पण आम्हाला कमेंट मध्ये सांगा, आणि तुम्हाला कोणता गिफ्ट आवडला तेही सांगा. बरं वाटतं जरा, असं खूप चांगलं वाटतं. मजा येते अशी. असं नाही म्हणजे गिफ्ट पाहिजे म्हणून नाही, गिफ्ट उघडायची एक मजा असते. दिलेलं असतं ना ते. हा, खूप छान वाटलं. आता आमच्याकडे सर्व गिफ्टचं एक सेक्शन होणार आहे. एक कपाट आम्हाला गिफ्टच घ्यावं लागणार आहे, सर्व गिफ्ट भरलेले असणार त्याच्यात. रत्नागिरीच्या घरामध्ये हो, भरपूर गिफ्ट आलेत आता. खूप झालेत. आता बदलापूरला अजून पण जायचंय. काजलचे बोलायचे आहे. हा, अजून माझ्या साईडचे खोलायचे. तर तुम्हाला गिफ्ट कसे वाटले ते पण सांगा. आणि आता व्हिडिओ आम्ही संपवतो. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. बाय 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 बाय. बाय.